तर बघा मस्तपैकी आता ही मी चटणी घालून घेतलंय माशासकट आणि आता हिरव्या वाटणातलो अगदी सुंदर मी त्याच्याबरोबर खाऊ भाजलंय भाकरी. नमस्कार मंडळी, मी आणलं या ताजे फडफडीत बांगडे. हे बघा मस्तपैकी हिरव्या पाठीचे बांगडे असत. तर बांगडे आताशे ना मरतात आणि आज बाजारात बांगडे होते तर माका गावले ताजे आणि ते करतलंय मी आगळे वेगळे म्हणजे काय तर तेलाशिवाय मी तुमका दाखवतोय. पण ती चटणी केलेलं आहे मी तेलाशिवाय तारल्या इरडांची. आणि आता ना मी ह्या बांगड्यांचं मोटलो बांधतलंय. तर मोठलो खेच्यात बांधतं तो तुमका मी नंतर दाखवतं. तर हे बांगडे आधी साफ करून मिठाक लावून बरे ठेवूयात. आणि रोजच्या प्रमाणे जशी आम्ही ना मिरसांग काढतो हे का कढी एक चटणी एक तशीच मिरसांग असतली फक्त ती तेलाशिवाय. तर चला आधी साफ करून घेऊया. थांबा गो घालतलंय लांब राहा. चला पळा पळा गपचूप राहा मार खातालाय. तर हे मासे असत ना ते मी आता स्वच्छ कापून तुकडे करून घेतले. माका होयते ते मोठलो वाना आणि 2-3 मासे मी निकाऱ्यावर भाजतलंय. तर कशा पद्धतीत भाजतलंय कसे करतोय ते नंतर तुमका दाखवते. आधी या माशांका मीठ लावून घेते धुवच्या आधी. मी कायम धुवच्या आधी माशांका मीठ लावतोय. तर बांगड्यांच्या माशाचं मोठलो बांधण्यासाठी मी आता मिरसांग काढून घेतो. नंतर मिरसांग काढून घेतल्यानंतर तुमका दाखवते. तर मी बांगड्यांसाठी 2 वाटपा काढलंय. मी तुमका काय सांगलंय तर मोठलो बांधतलंय बांगड्यांचं म्हणून. त्यासाठी ह्या बघा दाखवतंय. आधी ह्या एक वाटात दाखवतंय मोठलो बांधतलंय त्याच्या चटणीचा. हे जास्त प्रमाणात मिरची खोबरा कमी असा आणि बाकी कोथिंबीर लसूण धने कांदो हळद ह्या असा. म्हणजे रोजचाच आपण कढीसाठी खातो ना म्हणजे चटणीसाठी घालतो ना ता असा. तर हे बघा आता ह्या हिरव्या वाटण काढलंय मी बांगडे भाजूच्यासाठी. तर ह्याच्यात काय माहिती हिरवी मिरची असा कोथिंबीर आगळ घालायचं आहे ना त्यासाठी लिंबू लावतलंय मी लसूण असा आणि हळद असा. तर हे असे 2 मी चटणी वाटून घेतले आता. तर बांगड्यांचं मोठलो बांधण्यासाठी मी काढतो हळदीची पानं. हळदीचा पान भरपूर लागतली हळदीची पानं. तर बांगड्या
बांगड्याचं मोठं करण्यासाठी मस्त आयडिया केली आहे बघा. 4 वाटे 4 मानग्याचे काठी मारून घेतले, मध्ये 2 रिंग टाकले, त्याच्यावर जाळी ठेवली आणि खाली आग पेटवली. तर आता मोठलो कशा प्रकारे आम्ही भात पेलवतो बघा, आधी मोठलो करून घेऊया. चला तर मासे मीठ लावून स्वच्छ धुलय आणि आता मी मोठलो आता घेऊन येलय. तर माका बाहेर आता ह्या पोपळीत मस्त की मोठलो करूचो असा. पावसाचं वातावरण पण असा, पण वारा मस्त लागता आणि मस्त मजा येता. तर ही आता चटणी वाटून घेतलंय मी, तर त्याच्यात मी हे मासे घालून घेतय कारण माका ताट होया ना. चला तर चवीप्रमाणे ह्याच्यात मीठ घालून घेतय. जास्त खार करता कामा नये, माशांका मीठ लागलेला असा, कारण ह्याच्यात पाणी बिणी काही घालूचा नाही असा. आणि आंबट आणि तिखट असो मस्तपैकी हो मोठलो, तरी रसरशीत अशी सोला असत. तरी आम्ही आता सगळा ना ढवळून घेतोय, कारण लागा होया माशांका सगळा. पाणी मात्र अजिबात घालता कामा नये. काय मस्त कलर दिसता बघा बाहेर. भरडार जेवण करून खाऊ ना जी मजा असता ना ती घरात नाही, कारण सगळा ना आपणा गावात आता नॅचरल. फक्त त्या पावसाची ह्या झालेली बाकी काय नाही. आणि त्या पावसाक पळवच्यासाठी मुद्दा मी ह्या करतोय. तो पाऊस पळाने वैता गेलेलो हा पावसाचं. 6 महिने जाऊन गेले पावसात आणि अजून पाऊस लागता, काहीच करूक देणार नाही कामा. शेतकऱ्यांची भाता तर कुसली म्हणजे शापच गेली. तर ह्यो असा फॉईल पेपर, ह्यो पेपर असलो ना का खालसून पानं जळणच नाही, कारण पाना जर समजा जळली तर सगळी चटणी फुकट जातली. आता ह्याच्यावर मी घालतोय हळदीची पाना. तर बघा ही पाना मी ना अशी लावून घेतलंय, म्हणजे पानांचं थर. तर आता त्याच्यावर ना ह्या माशाचा टिकला घालूया. त्याका मीठ मसालो सगळा घातलेला असा. बरं आता एकदा ढवळून घेतोय. हे बांगडे बघून प्रत्येकाच्या तोंडाक अगदी पाणी सुटता, माझ्या पण सुटता आणि तुमच्या पण सुटला असताला. तर बांगडे असे हाडू गये आणि ह्या गॅसवर सुद्धा जाऊ शकता. अगदी शहरातल्यानी जरी केला ना गॅसवर तरी ह्या होऊ शकता, पण त्या कसा करू गया ना त्याची पद्धत मात्र माहिती होईल. चुलीवर सुद्धा जाऊ शकता, असा काय नाही, म्हणजे बाहेरच करू गया असा काय नाही. खाऊचा येला आणि करूचा येला ना तर माणूस खायच्या पद्धतीत करता. तर बघा मस्तपैकी आता ही मी चटणी घालून घेतलंय माशा सकट आणि आता बघतोय कसा गुटाळता. आता कारण नुसती पाना घातली ना का सगळा जळान जाता. तर आता ह्या व्यवस्थित मी आधी बांधून घेते, नंतर तुमका दाखवते. तर हो बघा मस्तपैकी बांगड्यांचं मोठलो मी बांधून घेतलंय. 2 वाटेक 2 कागद घातलंय, उलट सुलट पाना आतमध्ये घातलंय आणि आता ही आग मस्तपैकी पेटली या. तर ह्याच्यावर मी आता ना ठेवून देतोय हे बघा. आणि झाडी ठेवलंय ना त्याच्यावर बांगडे ठेवतलंय मी. तर त्या दिवशी मी ना बांगडे करून दाखवलेले हळदीच्या पानातले, पण ते वेगळ्या पद्धतीचे होते आणि हे बांगडे असत ते वेगळ्या पद्धतीचे. तर ह्याची चटणी मी कशी केली ती तुमका दाखवले पाट्यावर वाटताना. आता ह्या बांगड्यांका लिंबू लावून घेते, म्हणजे लिंबाचा रस. रोज आम्ही काय करतो आगळ लावतो, तर आज आगळ न लावता लिंबाचा रस मी लावून घेतोय. तर हे असं मीठ आता थोडा लावून घेते. तर ही असा हिरवी चटणी, तर ती चटणी आता ह्या माशांका मी लावून घेतले, म्हणजे हे चीर जे ठेवले आहेत ना कापून त्याच्यात अशी बरी भरावई. तर तुम्ही म्हणताला ह्याका मसालो घालूक नाही, तर मसालो मी घालूक नाही. हिरव्या मिरची म्हणजे हिरव्या वाटणार, मिरची तिखट असा त्यामुळे हे बांगडे तिखटच लागतले. तर बांगडे कसे असतात, रोज बांगडे मरतात आणि एकाच चवीचे बांगडे खाऊ ना कंटाळा येतात म्हणाने. अशी जरा वेगवेगळी चव म्हणजे खाणाऱ्यांका पण बरा वाटताला खाऊ.
तर मस्तपैकी असे रॅप करून घेतलंय, म्हणजे गुंडाळून घेतलं. तर आता ठेवूया निकाऱ्यावर. तर हे बांगडे आता मी ह्या जाळीवर ठेवून घेतोय, म्हणजे सगळा एकदम असा भाजा नाही त्याला. तर मस्तपैकी ना ह्या रण त्या आगीवर अगदी मस्तपैकी 1 तास, बरोबर 1 तास एका देऊया, कारण ह्या पटकन होणारा नाही असा. तर 1 तासाच्या वरती आता जाऊन गेलो. तर मी आता काढतोय. तर हे असंच बांगडे. चला तर बघूया. बापरे, जड लागता. ह्यो एक कागद मी काढले एका बाजूचो, आता दुसऱ्या बाजूचो म्हणजे हे पलटू ही बाजू. तर गरम असा. आता ही बाजू पलटल्याशिवाय मस्त वाशिलो हळदीच्या पानांचो, सुंदर. मासे खाऊचे ना तर असे खाऊचे. हे मासे आरोग्याक 1 नंबर. पूर्वीची माणसं असा काहीतरी करून खायत, आणि त्यांचीच ही करणी असा, म्हणजे ती एक एक करून घालीत. आणि ती माका असा आठवता, माझी पणजी आजी असा करी. तर माका आठवला म्हणून मी हे असो मोठलो केलंय. गरम गरम असा. तर बघा काय सुंदर अशी चटणी झाली हा. आणि हळदीच्या पानांचो काय अगदी सुगंध सुटलो हा मस्तपैकी. ह्या असा भरडार बसान खाऊ ना 1 नंबर मजा येता. आता बांगडो बघूया. हा हा हा, मस्त बांगडे हिरव्या वाटणातलो, अगदी सुंदर. मी त्याच्याबरोबर खाऊ भाजले भाकरी. तर हे बघा मस्तपैकी ज्वारीची भाकरी असा. मी ती भाजून घेऊन येईल, तुमका दाखवू ना. तर ह्या भाकरी बरोबर आधी ना मी पावसाक बाहेर घालतोय. तर मी तुमका करताना सांगलेलं आहे पाऊस जाऊ गया, त्यासाठी मी हे पराकष्ट केलं. कारण पाऊस हे होतो तरी सुद्धा आम्ही आग केली आणि मोठलो बांधून आम्ही बाहेर आगीवर केलो. तर तो पाऊस जाऊ गया आजपासून. त्या पावसासाठी मी पावसाक ठेवतोय बांगडो आणि मस्तपैकी भाकरी. आणि जर कोणाची आपली आशा असतात तर आम्ही बाहेर कायम ठेवतो. आधी आम्ही खाणं आम्ही बाहेर ठेवतो. तर ह्या मी बाहेर ठेवतोय, पोटात बिटात दुखता कामा नये. तर आता आम्ही खाऊया. मी भाकरी भाजलं. मला तर यावा बांगडो खाऊक. मी आता खातोय. मस्तच लागता. काय 1 नंबर बांगडो झालो हा. तो नाही मस्त झाला. आणि मीठ मसालो सोला अगदी व्यवस्थित लागला, अगदी मस्त. आणि हो भाजलेलं बांगडो आहे ना, त्याका हिरवी चटणी लावलेलं आहे, ती सुद्धा सुंदर आणि रुचकर झाले. खरोखर अशी मोठी ना करू होई तेलाशिवाय. तर मी असे मासे केले, तुम्ही पण करून बघा. आणि हो माझा व्हिडिओ आवडलो ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जसो माका प्रतिसाद बाकीच्या व्हिडिओंका दिलात तसोच प्रतिसाद ह्या व्हिडिओक द्या. आणि सगळीजणं बांगडो खाऊ द्या. आणि तुम्ही पण असं कधी करून बघा. आणि जर तुमका नाही जमणार तर कधीतरी माझ्याकडे या, मी तुमका करून जरूर घालतोय. तर चला तर मी आता खातोय.